आले तरी ठीक, नाही आले तरी ठीक. बघा दारची भाजी हे बघा छान अशा तयार झाल्यात. डोकं मध्ये इतकं प्रचंड दुखत होतं ना. हे बघा हे पॅकेट आहे. अरे वा, फुल्ली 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 चिमणी बघा आली, छोटीशी आहे बघा. गेली उडून. जराशी चावल लागली ना पक्षी थांबतच नाही. 7:15 वाजले सकाळचे. नेहमीप्रमाणेच उठले पण प्रचंड डोकेदुखी, त्याच्यामुळे बसून होते घरामध्ये. घरात सर्व आवरलं. आता म्हटलं जरा बाहेरचं झाडांचं निरीक्षण करते. फुलं बघा छान फुलं झेंडूची. भोपळ्याची वेळ आहे ना तिकडे जरा बघते, कारण कुणालचे बाबा सांगून गेलेत की रोज तिकडे जरा लक्ष टाकायचं. कुणाल गेले आंघोळीला. कुणालची सुट्टी आहे आज, सोमवार आहे आज. इथे पाणी पण टाकायचं राहिलंय भोपळ्याला. झालंय व्यवस्थित आहे ते. इथे बघा ही एक तार आहे ना, तुम्हाला तार दिसते, आणि ते साईडला वेल आहे. तारेवरनं वेल गेलेली आहे आणि तिथेच भोपळा लागलेला आहे. त्याच्यामुळे त्याच्यावरती आपल्याला लक्ष ठेवावं लागणार आहे. हा बघा कसा त्या तारेच्या आधाराने आहे. वाढलाय तर खरा, बघू आता. इथे पण दिसते बघा तो कपडा आहे ना त्याच्यावरती. हो दे, होते. आला कुणाल, बाहेर आला. फुलं बघा, चवळीची वेल असते ना, एकच रुजलेली आहे. चांगले वाढले पण आपोआप रुजले ते. आता धरले. ती बघा पपईवरती गेले. डोकं माझं जाम दुखत होतं, काय माहिती कशाने. ते झोप पण रात्री चांगली झाली तरी पण इतकं दुखत होतं ना. मग अशी चहा बनवला, कोरा चहा, आणि प्यायले तेव्हा जरा बरं वाटलं मला. आता कुणालच्या बाबा नाही येत ना, त्याच्यामुळे जमत नाही आम्हाला. बाकी काय कारण. चला कोवळं ऊन पडलंय, जरा फेरफटका मारते, बरं वाटेल. आणि 1 मिनटं मेसेज येतात कोणीतरी. आपलं पडवीचं काम काल चालू होणार होतं पण अजून काही आलेलं नाहीत. वाट बघून मी थकले. काल सर्व तयारी केली होती, म्हणजे सर्व सामान वगैरे साईडला करून ठेवलं होतं आतमधलं, पण नाही झालं चालू. आता आज कदाचित येतील. काम चालू झालं तर बरं पडेल. उन्हाचा ना खूप त्रास होतो. सगळी झाडं ना आता पाणी वगैरे अळी वगैरे केले ना व्यवस्थित, सगळं पाणी पोचतंय. थोडीशी रोपं आपली बाकी आहेत अळी करायची. चला कुणाला जरा नाश्ता वगैरे बनवून देते. आणि जर का आले पडवीचं काम करणारी परत घाई होईल. तयारीतच राहते म्हणजे बरं पडेल. आले तरी ठीक, नाही आले तरी ठीक. आपण आपली तयारी करून ठेवायची. असं जरा फिरलं नाही बरं वाटलं. तर आता परत आली मी बाहेर. घरातलं थोडंसं आवरलं. ही भाजी ना आपली तयार झाली ती काढून घेते. आज होईल बनवायला. ही मी आता दुसऱ्यांदा काढते. हे आपोआप रुतलेलं आपलं रोपटं आहे, लावलेलं नाही आहे. पण किती झालं आहे ते बघा. दारची भाजी ही इथं मोहर आला आहे आणि एकदम कोवळी आहे बघा पानं. एका झुडपासारखंच झालं आहे ते. मागच्या वेळेस पण अशी मस्त अशी कढईभर भाजी झाली होती. 3 माणसांना पुरेल इतकी झाली होती बोला. आणि पुन्हा आता इतकी खुडल्यानंतर परत भरगच्च झाले.
आता मला काय काय वस्तू हव्यात ना त्या मी सगळ्या काढून घेते. मिरच्या, टोमॅटो मला वाटतं कच्चे आहेत वाटतं. ही बघा इतकी भाजी निघाली. 4-5 मिरच्या पण काढल्या आणि टोमॅटो एक लाल झाला तो काढला. टोमॅटो अजून ना कच्चे आहेत आपल्याकडे. चला तुम्हाला कुणाल दाखवते काय करतो ते. कुणाल आमचा नुसता अभ्यासाच्या मागे. तू बघा तो कधी पण वेळ मिळेल तेव्हा अभ्यास बस. नाश्ता आपला तयार होतोय आणि खिडकीतनं ऊन बघा ना किती येतं. त्याच्यामुळे बारी ना मी अशी जरा अर्धी करून ठेवले. ह्या आपल्या भोपळ्याच्या बिया ह्या मला जरा सुकवायच्या आहेत उन्हामध्ये नंतरला. आणि मागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला बघा मी ते भोपळ्याचं दाखवलं होतं ना, वड्या हलव्यासारखा दाखवलं होतं. आणि ह्या आता वड्या मी पाडल्या आहेत. ह्या बघा छान अशा तयार झाल्यात. आत्ता माझ्या लक्षात आलं, म्हटलं कटिंग करून तुम्हाला दाखवते. आणि इथे मी भिजवलेले आहेत सफेद वाटाणे. हे आपल्याला रात्रीसाठी आहेत. आता काय ते तुम्ही समजून जा. मी तुम्हाला सांगेन थोड्या वेळाने आमचं प्लॅनिंग काय आहे आजचं ते. ह्या वड्या की नाही कुणालच्या बाबांसाठी खास पाडलेल्या आहेत. त्यांना अशा वड्या पाडून हवं होतं ना त्याच्यामुळे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आज आहे सोमवार आणि सोमवार असल्यामुळे आमच्याकडे लाईट गेलेली आहे. सकाळी 9 वाजता लाईट गेलेली आहे आणि मला वाटत नाही आता इतक्यात येईल संध्याकाळशिवाय. आज की नाही पाणीपुरी तुम्ही मग अशी बघितलं असेल ना, वाटाणे भिजवलेले तुम्हाला दाखवले ना, तर पाणीपुरी आज करणार आहे मी. कुणाला ना पुऱ्या घेऊन आलं आहे. मला वाटतं शुक्रवारी तो शुक्रवारी का शनिवारी घेऊन आला पुऱ्या कुणाल. त्याला ते तळायच्या पुऱ्या असतात ना त्या मिळालेल्या आहेत. तुम्हाला मी दाखवते नंतरला पॅकेट. तर आता बघूया, मी फर्स्ट टाईमच आता हे यूज करणार आहे. मला पण माहिती नव्हतं हे तळायच्या वगैरे असं मिळतात म्हणून. कधी वापरलेलंच नाही आहे मुंबईमध्ये असताना पण. त्याच्यामुळे एक्साइटमेंट आहे मला पण की बघूया कशा पद्धतीचे आहेत ते. आणि मिळाल्यात त्याच्यामुळे आनंद पण होतो. जर का चांगल्या वाटल्या चवीला तर मग पाणीपुरीची सोय आपली झालेली आहे. मग आता वरचेवर घरी मग पाणीपुरी केली जाईल मग. तर बघू. तर चला आता घरात थोडंसं मी आटपून घेते आणि मग तुम्हाला दाखवते थोड्या वेळाने मी. आणि आता रात्र झालेली आहे. संध्याकाळचे का रात्रीचे 7:30 वाजले. चहा पित होते मी आता. हे बघा कोरा चहा बनवला मी. जवळजवळ 1 महिन्यानंतर चहा बनला आहे घरामध्ये कोरा. नाही तर कुणाच्या बाबांना कोरा चहा आवडत नाही, त्याच्यामुळे बनत नाही. दुधाचाच चहा त्यांना आवडतो. तर असू दे. डोकं माझं इतकं प्रचंड दुखत होतं ना काय माहीत नाही सकाळपासून. रात्री पण एकदम चांगली झोप झाली. सकाळी पण तुम्हाला म्हणाली तरी पण भरपूर असं डोकं दुखत होतं. सकाळी मी तुमच्याशी बोलली. माझं घरातलं जे काय काम होतं ते केलं सगळं मी. आणि मला वाटतं काहीतरी 1:30च्या दरम्यान झोपली मी थोडा वेळ. म्हणजे एक अर्धा तास झोपले असेल. मला वाटतं उन्हामुळे असेल कदाचित. त्याच्यामुळे एक दिवसात ना 3 ते 4 वेळा मी चहा प्यायले ना म्हणून जरा बरं वाटलं. आणि ती मागे सुपामध्ये बघा ही भाजी ना मगाची काढली मी. वांगी ना बरीच झाली होती. तर म्हटलं काढून ठेवते. चला आता तुम्हाला पुऱ्या दाखवते. पाणीपुरी बनवायचे माझी फेवरेट, कुणालची पण फेवरेट. कुणाल मला मगाशी म्हणतो कसं आई पाणीपुरी आज बनवणारच का उद्या? म्हटलं नाही, म्हटलं आज बनवते. वाटाणे भिजत घातलेत. त्याला माहिती नाही की आज बनवायचं असं. मग तो विचार होता मला. त्याला पण खूप आवडतं हे असं चमचमीत. मुलांना बघा आवडतं ना खायला. तो सगळंच खातो. त्याचं काय असं नखरे नाही आहेत की हे नको ते नको. सगळं खातो. फक्त चण्याचं पीठ बघा असं त्याचं पिठलं बनवतो ना ते त्याला फक्त आवडत नाही. त्याच्यामुळे ते कसं जास्त नाही बनवलं जात. काहीतरी चुकून बनवलं तर चला आज आपण पाणीपुरी पार्टी करूया. पुऱ्या मेन तुम्हाला मी दाखवणार आहे. पाणीपुरीची रेसिपी तुम्हाला मी ना दाखवलेली आहे. मला वाटतं एक 7-8 दिवस झाले असतील. 7-8 दिवस का जास्तच झाले असतील. म्हणजे तिन्ही म्हणजे पाणीपुरीचं पाणीसुद्धा तिखट पाणी असतं ते, गोड चटणी परत रगडा ते म्हणजे तिन्ही पदार्थ ना एकाच व्हिडिओमध्ये मी दाखवलेले आहेत. मस्त झाले होते पाणीपुरी. तर रेसिपी काय तुमच्याशी शेअर नाही करत आहे मी. आता फक्त मी त्या पुऱ्या तळते ना त्या तुम्हाला मी दाखवते. म्हणजे मी स्वतः बघते आधी करून. तुम्हाला तर माहिती असेलच कारण बऱ्याच ताईंच्या आपल्या कमेंट होता की ताई तुम्ही तळणीच्या पुऱ्या भेटतात त्या घेऊन या म्हणून. त्याच्यामुळे मग कुणाला ना शोधून तो घेऊन आला आहे. तर बघू आता काढते. तर पॅकेट काढते आणि तुम्हाला मी दाखवते. तर हे बघा हे पॅकेट काढलेत पाणीपुरीचे. आणि तेल
तेल ना कधी पण माझं मी बऱ्याच वेळा बघितलेलं आहे, जेव्हा कधी काय तळायचं असतं ना नेमकं तेव्हाच तेल आहे ना संपलेलं असतं आणि मग ते काढावं लागतं. मग ते पण काढून घेतलं मी. आता रिकामी करते जरा किटलीमध्ये. हे बघा, हे पॅकेट आहे 30 रुपयाचं आणि 100 ग्रॅमचं पॅकेट आहे हे. आता किती आहे काय माहिती, फोडून बघते जरा. 2 पॅकेट आणलेत कुणालनी. हे बघा, रेसिपी पुढे आहे का? तेल काढून ठेवते आधी. पहिला काय करू, रगडा बनवू का पुऱ्या? तर अगोदर माणूस रगडा बनवतो का पुऱ्या तळतो सांग बरं? पुऱ्या बनवतो. हो, पुऱ्या बनवतो. नाही, पहिला आपण हे बनवूया, वाटाणे मी टाकते पहिला अगोदर भिजत आणि नंतरला मग आपण एकीकडे पुऱ्या तळायला घेऊया. मग तुला खाऊशी वाटली मग तू बोलशील आई चल मला पाणीपुरी खायला दे, आणि मला वाटाणे शिजले नसेल मग काय कच्चा खाशील? पटकन होईल 5 मिनिटात. कुठल्या दुकानात आणलं ते? नाही, मग अमूल डेअरी आहे त्यातून. ते स्टँडच्या बाजूला आहे ते दुकान. त्यातून बरं आहे, भेटलं ते. मार्ट बंद होतं संध्याकाळचं. मग अशी ना कुणाच्या बाबांना मी फोन लावला होता, म्हणजे मला वाटतं काहीतरी 6:30 दरम्यान. तर त्यांना मी सांगितलं आम्ही आज की नाही पाणीपुरी बनवतोय. नाही, पहिला त्यांनी सुरुवात केली आहे, मी डोसा खातोय. तर मी बोलली मग तुम्ही डोसा खाता, तर आम्ही म्हटलं आता पाणीपुरी बनवणार आहे. हा, बनवा आणि चांगलं चांगलं बनवून खा असं मला पुरा मगाशी बाबा म्हणत. रगडा छान झाला ना का आपली पाणीपुरी छान होते. रगडा परत तिखट पाणी ते मेन असतं. पहिला बघून ना हा कुकर लावते आणि मग तळायला घेऊया आपण. पहिला ती ह्याच्यावर काय लिहिलं ते वाचूया. काय नाही दिलंय? तेल टाकायचं आणि ते टाकायचं. तेल को तलने लायक गरम करे, फिर गॅस धीमा करे. 8 ते 12 सेकंदच तळायचे, जास्त वेळ नाही ठेवायचं. पुरा फुलने पर बाहेर निकाले. हा, फुलल्यावरती बाहेर काढायचे. जास्त वेळ नाही ठेवलं, मी पहिल्यांदाच करते ना म्हणून. जरा आतमध्ये काहीतरी पॅकेट आहे. हे बघा, मसाला पाणीपुरीचा. पाणीपुरीचा मसाला पण आहे. अरे वा, कमी आहेत खूप. काय हा मोजूया आपण. 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 12, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 28, 29, 30. 40च्या आसपास आहेत, तरी कमी आहेत. कुठं बोलतेस? एक पॅकेट बसेल आपल्याला, भरपूर होईल, भरपूर. आता हे पाणी काय करायचं, आपल्या घरी पाणी काय आहे? पाणी ते टाकायचं असेल ना पाण्यात मसाला. नाही, ते हा पाणी ना तयार करायचा आणि ह्याच्यामध्ये हे करून खायचं. ठेवू मग तो पाणी मसाला कामाला आहे ना पण वेगवेगळे वाचते ह्याच्यामध्ये लिहिलेलं असेल ना. पानीपुरी मसाला को 500 मिली ठंडे पानी में अच्छे से मिलाए. या स्वादानुसार और पाणी मिक्स करायचं आणि झाला पाणी तयार. हां, रेडीमेड असं तसं आहे. तर ते आपलं हेच चांगलं घरातलं म्हणजे हे राहू दे कशा तरी. मला वाटतं चाट मसाल्यासारखा उपयोगी पडेल. नंतर आपण खोलून बघूया. बघा किती मस्त पुऱ्या बघा. तेल गरम झाले. कुठे गरम झालं? हा हा हा, अरे वा, फुल्ली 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 फुल्ली. उडायला पाहिजे ना. नाही एखाद्या अय्या मस्त रे. हे बघ, हे बघ काय छान झाली. वा वा, हे बघ एवढी मोठी. बापरे, सगळ्यांना होणार. हे बघ का आपण कमी 4-4 5 टाकूया आपण. वा वा, एकच टाकणार. हो, एक मग भरपूर वेळ जाईल पुन्हा. हे बघ किती छान झाली बघा. लाल करायला पाहिजे होते. हा मग गोया पहिलीच आहे ना. एक मला भीती वाटते पहिल्यांदाच तळते या असलं काय करपलं तर. वा वा, व्हेरी गुड. हो कसं छान, एकदम मस्त झाले. बारीक राहील. हा, अरे एक कशी बारीक राहिली. सगळ्या होणार ना. जेवढ्या होतील तेवढ्या आपल्या. मस्त मस्त. 2-3 4 टाकते ना हातील कढईमध्ये. त्याला जास्त नाही शेकवायच्या. तर गॅस मी बारीक केला बघ. सगळं हलवायला पाहिजे, करपतील ना.
हा ह्या सगळ्या फुलल्या बघा वा बॉल सारख्या एकदम ना. मोठ्या आहेत आणि. हा मस्त ना वा वा. चला सगळ्या तळून घ्या मस्तपैकी. थँक्यू ज्यांनी मला कमेंट करून सांगितलं ना की रेडीमेड पुऱ्या मिळतात तर घेऊन या. बघा सगळं करून झालं आहे, तुम्हाला मी दाखवते. हा बघा हा आपला रगडा गरम आहे अजून. हे आपलं गोड पाणी, हे तिखट पाणी जरा मिक्स करायला हवं. 1 मिनटं बघा तुम्हाला दाखवते. हा आपला बटाटा मस्तपैकी आणि आजची स्पेशल पाणीपुरीची पुरी खूप मस्त. आता मी अजून खाऊन ना बघितले, कुणालनी खाल्लेलं आहे नुसती. मी टेस्ट करते आणि तुम्हाला मी सांगते. आता हे सगळं ना खाली घेते मी. कुणाला घ्यायचं की खाली. ही बघा आपली पाणीपुरी रेडी झालेली आहे खाण्यासाठी. टेस्ट करून बघते मी. कुणाला एक तयार करून माझ्या हातात दे. आता माझ्या हातात फोन आहे ना. हाताने फोड पटकन. तो पण ते ना कडकवाले एक खाऊन बघते मी. हे बघा ही वाली मस्त रे, एकदम टेस्टी आहे, एकदम भारी आहे. तर बाहेरच्या पेक्षा पण हे चांगले आहेत पुऱ्या. ह्या निस्त्या पण कोण पण खाईल ना, इतकं टेस्टी आहे बघ. मस्त पाणीपुरी एन्जॉय केल्यानंतर आता मी जरा किचन आवरायला घेतलंय. 1 पॅकेट पुऱ्या तळल्या पण भरपूर झाल्या आम्हाला पुरल्या. उलट उरल्या होता तर कुणालनी मग नुसत्याच खाऊन टाकल्या. एकदम टेस्टी आहेत आणि फर्स्ट टाईमच मी ह्या पुऱ्या तळून बघते, त्याच्यामुळे मला प्रचंड आवडलेल्या आहेत. स्वस्त आणि मस्त. त्या दिवशी मी आणलं होतं ना पॅकेट, ते 50 रुपयाला 1 पॅकेट आणलं होतं आणि ते पण खूप शोधून शोधून ते पॅकेट एक मिळालं होतं. त्यात मला वाटतं काहीतरी 40 पुऱ्या असतील, 50 पण पूर्ण नव्हत्या, 40-45च्या आसपास होत्या. आणि ठीक आहे चवीला पण ओके होत्या. पण ह्या ज्या पुऱ्या आहेत ना मला खूप आवडल्यात. मी अगदी मनापासून धन्यवाद मानेन तुमचे, ज्या ज्या ताईंनी मला कमेंट करून सांगितलं ना की ताई रेडीमेड तळणीच्या पुऱ्या मिळतात त्या तुम्ही घेऊन या म्हणून. त्याच्यामुळे म्हटलं चला ट्राय करून बघूया. मनापासून मला भरपूर आवडलेल्या आहेत. आता ह्याच्या पुढे ह्याच पुऱ्या आता घरामध्ये आणल्या जातील. आता त्या तयार असतात ना रेडीमेड, अजिबात पॅकेट आता घरी आमच्या येणार नाही. पाणीपुरी मला ना प्रचंड आवडते, खूप आवडते. पण मला बाहेरची पाणीपुरी आवडत नाही. त्याच्यामुळे जरा मेसेज येतोय. तर अशा प्रकारे आम्ही पाणीपुरी बघा एन्जॉय केलेली आहे. कुणाच्या बाबाला पण मगाशी फोन करून सांगितलं होतं. म्हणजे जेव्हा जेव्हा घरामध्ये काय काय चांगलं म्हणतं ना त्यांना पहिला फोन जातोच. त्यांच्या आठवण आल्याशिवाय एकही दिवस काय म्हणे मी एकही तास असा जात नाही. मग अशी संध्याकाळी कुणाला पण म्हणवतं आई बाबाची आठवण येते. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप